आपण बाहेर कुठे ढाब्यावर गेलो किंवा हॉटेलमध्ये गेलं तर मिसळ पाव म्हणलं की आपल्या तोंडाला कसं पाणी सुटतं. झणझणीत अशी मिसळ पाव खायची मजा एक वेगळीच असते. तर आज मी ना मस्तपैकी अशी झणझणीत स्पायसी तरीवाली अशी मिसळ पाव बनवली घरच्या घरी, अगदी कमी वेळामध्ये, कमी साहित्यामध्ये. आणि ही मिसळ पाव मी कुकरमध्ये बनवलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आणि झटकीपट होती. तर पाहू शकता किती छान सुंदर अशी आपली ही तरीवाली एकदम स्पायसी झणझणीत अशी ही मिसळ पाव घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खर्च करण्याची काहीही गरज नाही. आपण तेच मिसळ पाव घरच्या घरी बनवू शकतो. तर इकडे बघा किती मस्त अशी ही मिसळ पाव तयार झाली. तर चला बघून घेऊया आपण याला लागणारं साहित्य आणि बनवायची एक छोटीशी रेसिपी. तर इकडे मी मोड आलेली मटकी आणि थोडेसे वाटाणे हे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मोड आलेली मटकी आणि वाटाणे. तुम्ही फक्त मटकीपासून सुद्धा मिसळपाव करू शकता. त्यानंतर मी असे मोठे 4 कांदे ना बारीक चॉपिंग करून घेतलेले आहे. ते चॉपर असतं बघा, त्याच्यामध्ये ह्याला मस्तपैकी बारीक केलेलं आहे. त्यानंतर टमाटेसुद्धा ह्या चॉपरमध्येच मी असे बारीक केलेले आहेत. छानपैकी मग तरी येते. त्यानंतर इकडे मी मिसळ रस्सा वापरलेला आहे. सगळ्या मार्केटमध्ये वाण्याच्या दुकानामध्ये तुम्हाला हे भेटून जाईल. ह्याने खरी छान चव लागते, तरी येते आणि सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड असतात. इकडे मी हळद आणि थोडासा लाल तिखट वापरते, कारण जो मिसळचा रस्सा म्हणजे मिसळ मसाला जो वापरलेला त्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड असतात, म्हणून अशी वेगळे काही मसाले टाकायची गरज नाही. तर काय करायचं, सुरुवातीला कुकरमध्ये थोडंसं तेल तापत ठेवायचं. आपल्याला तरी चांगली हवी असेल ना तर थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं, म्हणजे कसे तरी छान येते. तर कुकरमध्ये मी तुम्हाला ही मिसळपाव करून दाखवते. ह्याआधी मी मिसळपावची रेसिपी दाखवली ती कढाईमध्ये म्हणजे पॅनमध्ये केलेली आहे. कुकरमध्ये मी आज तुम्हाला पहिल्यांदा दाखवते, कारण झटकेपट होते, काही वेळ लागत नाही. हे बघा, कुकरमध्ये तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण 2-4 कढीपत्त्याचे पानं टाकायचे. त्यानंतर आपण जे बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, 4 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे. ते सुरुवातीला आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप सोप्या पद्धतीने अगदी झटकीपट ही मिसळपाव तयार होती. आता मी हे सगळे कांदे याच्यामध्ये टाकून घेतलेत, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये चांगला फ्लेवर येण्यासाठी तुम्ही खडे मसालेसुद्धा ॲड करू शकता. पण मिसळ रस्सा जो आपण मिसळ मसाला जो आणला आहे ना त्याच्यामध्ये ना सगळे मसाले ॲड असतात. ते मिसळसाठी स्पेशली बनलेला असतो, त्यामुळं आपल्याला इतर असे मसाले टाकायची आवश्यकता लागत नाही. त्यामुळं काही वाफलं नाही तर मिसळचा जो रस्सा मिसळ मसाला जो भेटतो ना तो आणा. आता इकडे मी अद्रक लसूणची जी पेस्ट भेटते बघा ती टाकली. तुम्ही कूट वगैरे करून टाकू शकता. तर इकडे मी अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा हे आपण जे कांदे परतून घेतो त्याच्यामध्ये टाकलेले आहे. खूप छान असा सुगंध फ्लेवर येतो आहे. मस्तपैकी याला चांगलं भाजून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टाकायचे आहे टमाटे जे आपण बारीक चॉपिंग केलेले आहे ते टाकून घेऊया. अगोदर हे कांद्यासोबत अद्रक लसूण पेस्ट परतून घ्यायची. त्यानंतर मग हे टमाटे जे आपण बारीक केले ते टाकून घ्यायचे. 2-4 टमाटे असे बारीकवाले चिरून घ्यायचे आणि कांदा टमाटर मग आता हे अद्रक लसूणची पेस्ट जी टाकली त्याच्यामध्ये परतून घेऊया. जोपर्यंत त्याचा कच्चापणा नाहीसा होत नाही, चांगलं परतून होत नाही, मसाल्याला आपलं कांदा टमाट्याला तेल सुटत नाही ना तोपर्यंत ह्याला परतून घ्या. आणि हे परतून झालं म्हणजे चांगल्या प्रकारे भाजून निघलं की मग आपण याच्यामध्ये मसाले टाकायचे. गॅस स्लोच करायचा. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकते आणि 2 चमचा लाल तिखट टाकते. मिसळ म्हणले की आपल्याला झणझणीत असली की खायची एक वेगळी मजा येते, त्यामुळे मी इकडे 2 चमचे लाल तिखट वापरते. तुम्ही कमी जास्त मसाला इकडे टाकू शकता, हरकत नाही. तर मी 2 चमचे लाल तिखट टाकले आणि आता हा स्पेशल मिसळचा जो मसाला आहे ना तो टाकायचा, कारण ह्याच्याने सगळी खरी चव आपल्याला येणार आहे आपल्या हा मिसळमध्ये. म्हणून हा मिसळ मसाला जो आहे तो आवर्जून वापरा. आता मी हे सगळं टाकले. ह्या मसाल्यामध्ये ना सगळे पावडर वगैरे असतात, म्हणजे धना पावडर वगैरे सगळं टाकलेलं असतं. आणि थोडंसं मीठ जरा जास्तच, म्हणजे इतकं पण जास्त नका टाकू की खारट होऊन जाईल, पण जरासं चिमूटभर जास्त टाकायचं. म्हणजे 1 चमचा इकडे मी मीठ टाकलेलं आहे. तरी बनवली जातो आपण, भरपूर प्रमाणात तरी असते त्यामुळे बॅलन्स होतो चव. हे बघा, आता सगळे मसाले आपण याच्यामध्ये परतून घेतलेले आहेत आणि असं तेल सुटेपर्यंत ना हा मसाला परतून घ्यायचा. छानपैकी असा फ्लेवर उतरला जातो. आता हे सगळं जे आपण कडधान्ये घेतले, मटकी आणि वाटाणे,
ते ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हवं तर तुम्ही हे मटकी वाटाणे शिजून घेऊ शकता, पण ते कढाईमध्ये जर केलं ना तर सुरुवातीला शिजून घ्यायचे हे कडधान्य. आणि कुकरमध्ये जर करत असाल तर मग हे डायरेक्ट असं टाकायचं, झटकेपट होतं. म्हणून मी याला काही शिजून वगैरे घेतलं नाही. आता हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थितपणे. सगळे मसाल्याची कोटिंग याला लागली पाहिजे व्यवस्थित. म्हणजे आपण जो मिसळ मसाला टाकलेला आहे, हळद, मीठ, कांदा, टमाटर, अद्रक, लसूण जे टाकले आहे ना, ती छानपैकी मग याला पॅक होतो. तर पाहू शकता किती छान असं व्यवस्थित मसाल्याची कोटिंग बसली आहे. आता आपण याच्यामध्ये रस्सा करण्यासाठी पाणी टाकणार आहोत. तर इकडे मी 4 ग्लास पाणी टाकते, कारण मिसळ म्हणले की आपल्याला खाण्याचा जो आनंद असतो तो फक्त तरीमध्ये असतो. म्हणजे जो रस्सा असतो ना, तेच मिसळपावची एक खाण्याची वेगळी मजा असते. त्यामुळे मी इकडे 4 ग्लास पाणी टाकते. आता तुम्हाला तरी किती प्रमाणात करायची त्या प्रमाणात तुम्ही पाणी इकडे टाकू शकता. तर मी 4 ग्लास पाणी इथे टाकून घेतलं आहे, पाहू शकता. आता याला झाकण ठेवायचं आणि फक्त 4 शिट्ट्यामध्ये कुकरच्या परफेक्ट आपली ही मिसळ तयार होणार आहे. अजिबात वेळ लागणार नाही. आता ही जर मिसळ तुम्ही ना कढाईमध्ये किंवा टोपामध्ये वगैरे केली असते ना तर थोडा वेळ मग लागतो, कारण मग आपल्याला सुरुवातीला हे कडधान्य जे आहे ते शिजून घ्यायला लागतं. त्यामुळं कुकरमध्ये हा वेळ वाचतो. आता मी इथं झाकण लावून घेतलं आहे आणि 4 शिट्ट्या फक्त येऊन द्यायच्या आणि परफेक्ट आपली ही 5-10 मिनटाच्या आतच ही मिसळ आपली तयार होते. बघा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण आता चेक करूया. हे बघा अगदी 4 शिट्ट्यामध्ये परफेक्ट असे हे कडधान्य आपलं शिजलेलं आहे. आणि मिसळला तुम्ही बघू शकता किती छान कट आला आहे, सुंदर रंग आलेला आहे आणि लाल भडक अशी आपली ही मिसळ दिसत आहे. एकदम झणझणीत स्पायसी. हे वाटाणे वगैरे इतके छान शिजलेले आहेत. आता आपण ही गरमागरम प्लेटमध्ये सर्व करूया. थोडा कॅमेरा स्टॉप झाला होता, पण बघू शकता. हे बघा किती छान याची तरी आली. हाय का नाही, झणझणीत झाली. बघा पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलं आहे. हे असं आपल्याला हॉटेलमध्ये खायला भेटतं, पण आपण तेच घरच्या घरी केलं का नाही, अगदी सोप्या वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तुम्ही हे करू शकता. हे बघा वरून असे बारीक चिरलेला कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जो फरसाण असतो ना तो टाकायचा. हे बघा इथं मी बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची. जसं पण तुम्हाला आवडेल तसं मग तुम्ही याला सजू शकता. हे बघा अशी कोथिंबीर भरपूर सारी टाकून सोबत पाव घ्यायचे. पावाला पण थोडं बटर वगैरे तेल वगैरे भाजून घेतले पाव तर छान वाटतात, किंवा असेही छान वाटतात. आणि हे फरसाणवाल्याकडे भेटतं बघा, हे अशा गाठीचं फरसाण घेऊन यायचं आणि याचा गरमागरम आस्वाद घ्या. बघा हॉटेलसारखं आपलं मिसळ पावचं प्लेट कसं तयार झालं आहे, गरमागरम खाण्यासाठी तयार. इतकं झणझणीत स्पायसी बनवलं ना, खरंच तुम्ही अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्ही आवडीने खातात आणि चव मात्र अप्रतिम लागते. फक्त एकदा बनवून बघा अशा पद्धतीने. बाहेर हॉटेलमध्ये खाणं तर तुम्ही नक्की विसरता. इतकी छान ही मिसळ पाव तयार होतो. बघा घरच्या घरी किती छान अशी ही मिसळ पाव तयार झाली. भेटते मी तुम्हाला